तर आजचा जो व्लॉग होणार आहे तो एकदम शांत होणार आहे, म्हणजे याच्यामध्ये काही जास्त बोलणार नाही मी, ते तुम्हाला दाखवणार आहे. म्हणून पूर्ण ब्लॉग एन्जॉय करा. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात होत आहे झराडीपासून. तर आपण झराडीमध्ये गेलो होतो, तर चला आता तुम्हाला एक पूर्ण दाखवतो. इकडे पुढे हवा चाललेली आहे, बघू शकता सनसेट बघा काय भारी आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. पाणी तर खूपच आहे इकडे, पूर्ण दूरपर्यंत नाही बघू शकता. एकदम मजा येते इकडे. आणि मी जास्त फोटो काढायला झालेली इकडे. इकडच्या इथे पाहू शकता हे बघा. आणि आता तर डायरेक्ट चालला गेलेलं आहे सनसेट बघा. अंधारा पडायला लागलेला आता. तर हे बघा हो चालेल. ब्लॉक काढायला चला या. तर आता इकडे शूट करण्यासाठी थांबलेले आहे गाडीच्या. आता आम्ही निघून गेलेलो आहे आणि इकडे थांबलेलो आम्ही बघा गाडीचे शूट करण्यासाठी. हे बघा कॅमेरामॅन. तर बघा किती मोठी लागलेली गाडी. सगळे फोटो करायचे गाड्या काढायला जेवणार आहे घरी. ये तर मग आम्ही निघून गेलो होतो घरी येण्यासाठी. तर सकाळी ब्लॉगला आम्ही संपवतो. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असतात तर सबस्क्राईब करा. भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग ब्लॉग. बाय. आणि हा यार आता पुढचे ब्लॉग एकदम भारी येणार आहे, म्हणून सबस्क्राईब नक्की करून ठेवा.